नमस्कार. तर KBI60 कोर्समध्ये तुमचं स्वागत आहे. इन्स्टा आणि फेसबुकवर मला खूप लोकांनी विचारलं होतं की तुमच्या बॅचेस काय आहे, त्याची चौकशी केली होती. बऱ्याचदा बॅचेसमध्ये जागा नसते, बऱ्याच वेळेला टायमिंग जुळत नाही, दिवस जुळत नाही, म्हणून लोकांना शिकता येत नाही. तर काही लोकांनी विचारलं होतं की असा कुठला रेकॉर्डेड कोर्स तुमचा नाही आहे का? तर त्या सगळ्या रिक्वेस्ट करता मान देऊन मी हा KBI60 कोर्स तुमच्यासमोर आणतो आहे. ह्याच्यामध्ये 1 तासाच्या ड्युरेशनमध्ये मी कीबोर्डचे बेसिक्स तुम्हाला म्हणजे कीबोर्ड बेसिक्स तुम्हाला शिकवणार आहे. हा तुम्ही फॉलो करून बेसिक प्रॅक्टिस सुरू करू शकता आणि जेव्हा माझ्याकडे बॅचला जागा होईल तेव्हा तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर जिथं तुम्ही आहात तिथपासून पुढे आपण कोर्सची सुरुवात करू शकतो पुढल्या गाण्यांसाठी. जिम किंवा ग्राउंडचे गेम खेळणाऱ्यांना वॉर्मअपचं महत्त्व खूप चांगलं माहिती आहे. तर त्या प्रकारचा वॉर्मअप कसा करावा हे सगळं मी या KBI60मध्ये तुम्हाला सांगणार आहे. जरी या कोर्सचं नाव KBI60 म्हणजे कीबोर्ड बेसिक्स इन 60 मिनिट असेल, तरी हा कंटेंट तुम्हाला एकंदरीत सगळा समजला की त्याचा आउटपुट हा दिवसातली तुमची 15 ते 20 मिनिटाची प्रॅक्टिस हा त्याचा आउटपुट आहे. तुम्हाला तासभर प्रॅक्टिस करायची नाही, म्हणजे केलीत तर उत्तम, पण 15 ते 20 मिनटं प्रॅक्टिस करून पण तुम्ही ह्याच्यात चांगला एक्सपर्ट होऊ शकता. आणि हा कोर्स फॉलो केलात तुम्ही, डेली प्रॅक्टिस 15 ते 20 मिनटं केलीत, तर 2 किंवा 3 आठवड्यामध्ये तुम्ही 2 हाताने वाजवायला शिकू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण आता सप्तक किंवा ऑक्टेव, सरगम, CDF जी अशी बरीच नावं ऐकलीत तुम्ही. त्या नावांची नक्की माहिती काय, त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन घेऊ आपण. तुम्ही कसं बसायचं, पोस्टर कसं पाहिजे आपलं, मेंटल प्रिपरेशन कशी असावी, या सगळ्या गोष्टींविषयी आपण या कोर्समध्ये बघणार आहोत. तर आता बघूया पहिल्या व्हिडिओमध्ये की ऑक्टेव म्हणजे काय आणि सुरांची नावं वगैरे काय असतात त्या. लेट्स चेक इट आउट. 2 ब्लॅक नोटच्या डावीकडल्या नोटपासनं 3 ब्लॅक नोटच्या उजवीकडल्या नोटपर्यंत असा आपला एक ग्रुप झाला, एक सप्तक किंवा एक ऑक्टेव झालं. आपण जे म्हणतो की कीबोर्ड हा 5 ऑक्टेवचा आहे, तर हा कीबोर्ड स्पेसिफिकली 5 ऑक्टेवचा आहे. तर 2 ब्लॅक नोटच्या डावीकडल्या नोटपासनं पांढऱ्या ते 3 ब्लॅक नोटच्या उजवीकडल्या पांढऱ्या नोटपर्यंत आपला एक ग्रुप झाला, एक ऑक्टेव, एक सप्तक झालं. सेम वे 2 ब्लॅक नोटच्या डावीकडल्या नोटपासनं 3 नोटच्या उजवीकडेपर्यंत, 3 ब्लॅक नोटच्या उजवीकडेपर्यंत हा दुसरा ग्रुप झाला. मग तिसरा, चौथा आणि 5वा, हे 5 ग्रुप आहेत ह्याच्यामध्ये, म्हणून हा कीबोर्ड 5 ऑक्टेव्हचा आहे. आता पुढची सांगतो गोष्ट तुम्हाला की साधारणपणे आपण ज्या प्रकारे आता म्युझिक शिकणार आहोत त्याच्याकरता ह्या 2 ऑक्टेव ज्या आहेत त्या रफली आपण लेफ्ट हँड करता असाइन करणार आहोत आणि ह्या 3 ज्या आहेत त्या रफली आपण राईट हँड करता करणार आहोत. असा काही नियम नाही आहे की राईट हँडनी या साईडला वाजवलं तरी चालत नाही किंवा इकडनं 2 ऑक्टेव सोडून लेफ्ट हँड पुढे गेला तर चालत नाही. असा काही नियम नाही आहे किंवा अशी काही डिमांड नाही आहे. म्युझिकमध्ये किंवा कुठल्याही आर्टमध्ये आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला जी गोष्ट मनाला भावते, आवडते, पुन्हा पुन्हा करावीशी वाटते, पुन्हा पुन्हा ऐकावीशी पाहावीशी वाटते, त्या गोष्टीच्या फार थेरीमध्ये न पडता ती गोष्ट बरोबर आहे असं कन्सिडर करू शकतो आपण. सो आर्टमध्ये नथिंग इज राईट अँड नथिंग इज रॉंग. इट फील्स गुड, चांगलं वाटते मनापासनं तर ती गोष्ट बरोबर आहे किंवा छान आहे. कीजची नावं सांगतोय प्रत्येक CDEFGAB आणि C. तुम्हाला मी सगळ्या नोटची नावं सांगितली आता, CDEFGAB आणि C. तर ही 7च नावं आपल्याकडे सगळ्या कीजला मिळून पुढे आणि ह्याच्यापर्यंत आहेत. म्हणजे हा पण 2 ब्लॅक नोटच्या डावीकडला Cच आहे, हा पण Cच आहे, हा C ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे, हा पण C, हा पण C आणि हा सुद्धा Cच आहे. ह्याच्या पुढली ब्लॅक नोट मिसिंग आहे, पण ते हा पण Cच आहे. सो टेक्निकली एव्हरीथिंग इज CDEFGAB, परत CDEFGAB, CDEFGAB अँड सो ऑन. हा पण CDEFGAB आणि C. असं स्ट्रक्चर सगळं कीबोर्डचं आहे जे सेम आहे. सगळीकडे कुठले कीज 7चा सेट कायम रिपीट होतो आहे. ओके. माझं म्युझिकचं शिक्षण म्हणजे इयत्ता 8वीमध्ये असेपर्यंत मी गांधर्व महाविद्यालयाच्या 3 परीक्षा पास झालेलो होतो. नंतर पुढे मग CDEFG या इंग्लिश अक्षरांविषयी, वेस्टर्न क्लासिकलविषयी ओळख झाली आणि मग तेव्हा कळलं की C म्हणजे त्यांचा वेस्टर्नमधला C म्हणजे आपल्याकडला पांढरी 1, त्यांच्याकडला D म्हणजे आपल्याकडला पांढरी 2. म्हणजे ॲक्च्युली फिजिकली कीबोर्डच्या कीजची नावं, बटनांची नावं म्हणजे CDEFG किंवा पांढरी 1 पांढरी 2 अशी ओळख झाली. मग ज्यांना सारेगमच्या सेटमधला डिफरन्स जो आहे फ्रिक्वेन्सीजचा तो ज्यांना कानाला अजून कळत नाही आहे, तर त्यांनी म्युझिक शिकावं कसं, त्याच्याकरता पांढरी 1 पांढरी 2 किंवा CDEFG ह्या नावांनी आपण शिकवलं तर त्यांना म्युझिक सहजगत्या समजू शकतं किंवा वाजवता येऊ शकतं.
आता इकडे पांढरी एक पांढरी दोन हे म्हणायचं म्हणलं तर रिफर करायला लिहायला खूप अवघड आहे, म्हणून मी CDFG मेथड वापरतो आहे. त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या संगीताविषयी मला पूर्ण आदर आहे. माझा एका गोष्टीवर पूर्ण विश्वास आहे की कुठलीही भाषा आधी तयार होते आणि नंतर आपण त्या भाषेला एक्सप्लेन करण्याकरता, समजवण्याकरता आपण त्याचं ग्रामर तयार करतो. तर इथे संगीत या भाषेवर माझं मनापासून प्रेम आहे आणि दोन्ही ग्रामरविषयी मला खूप मनापासून आदर आहे. त्यामुळे बघू आता पुढला लेसन काय आहे तो. तर आपण आता बघूया सुरांचं ट्रान्झिट कसं असतं, ट्रॅव्हल कसा असतो आणि कुठल्या काउंटिंग सिस्टीमनी सूर आपण मोजतो ते बघूयात. आता आपण परत सुरुवात सी पासूनच करायची आहे. आता पहिले आपण सी नोटलाच कन्सिडर करूयात. सा रे ग म प ध नी सा. ह्या सरगमच्या कन्सिडरेशनमध्ये किंवा सारेगमपधनीचा शुद्ध सुरांचं जे प्रोग्रेशन असतं त्याच्यामध्ये दोन्ही सेमच आहे. सहापासनं रेपर्यंत अंतर जे आहे ते दोन अर्ध्या सुरांचं, म्हणजे इथपासनं इकडे अर्धा सूर आणि इथपासनं इकडे अर्धा सूर, म्हणजे एका सुराचं अंतर असतं. रेपासनं गपर्यंतचं अंतर हे परत अर्धा सूर आणि अर्धा सूर म्हणजे एकूण पूर्ण सुराचं असतं. गपासनं मपर्यंतचं अंतर हे अर्ध्या सुराचं असतं. मपासनं पपर्यंत परत एक सुराचं अंतर आहे, अर्धा आणि अर्धा. पपासनं ध पण अर्धा आणि अर्धा एक सुराचं अंतर. ध ते नी परत अर्धा आणि अर्धा एका सुराचं अंतर आहे आणि नीपासनं सहापर्यंत परत अर्ध्या सुराचं अंतर आहे. ह्यालाच वेस्टर्न क्लासिकलमध्ये आपण हाफ नोट फुल नोट, हाफ नोट फुल नोट, हाफ नोट अशा प्रकारे काउंट करतो. किंवा काही काही लोक त्याला सेमी टोन आणि किंवा काही काही लोक त्याला टोन आणि सेमीटोन म्हणतात. सेमीटोन म्हणजे परत की टोनचाच अर्धा भाग. सो सेमीटोन टोन, सेमीटोन टोन, सेमीटोन. सो 3 प्रकारची नावं आहेत. एक म्हणजे अर्धा सूर, पूर्ण सूर, किंवा हाफ नोट फुल नोट, किंवा सेमीटोन आणि टोन. सारेगम किंवा CDFG आपण मेजर स्केलचं प्रोग्रेशन समजा कन्सिडर केलं तर हाफ टोन आणि फुल टोनच्या स्टाईलने त्याला कसं आपण सांगावं, एक्सप्लेन करावं, तर 2 ग्रुप पकडा तुम्ही, CDEF किंवा सारेगम प ध नि सा. तर सापासनं रेपर्यंतचं अंतर एका सुराचं, रेपासनं ग एका सुराचं, गपासनं म पर्यंतचं अंतर अर्ध्या सुराचं. परत हा ग्रुप कन्सिडर करू. सेम ॲज दिस ग्रुप, सा ते रे एक सूर किंवा एक फुल नोट, रे ते ग एक फुल नोट आणि ग ते म एक हाफ नोट. सो फुल फुल हाफ, फुल फुल हाफ. आणि या दोघांमध्ये डिस्टन्स फुल नोटचं आहे असं तुम्ही कन्सिडर करा. म्हणजे समजायला लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं जाईल, म्हणजे समजायला लक्षात ठेवायला सोपं जाईल. बऱ्याच लोकांची एक मिसकन्सेप्ट असते की CDFG स्केल शिकल्यानंतर पहिलं सीचं स्केल शिकलो म्हणजे सा हा सी असतो. तर असं अजिबात नाही. CDFG ABC स्केल पहिलं का शिकवतो तर त्याच्यामध्ये कुठल्याही ब्लॅक नोट नसतात, सगळ्या व्हाईट नोट असतात, म्हणून शिकायला सोपं आहे, वाजवायला पहिल्यांदा इंट्रोडक्शन करायला सोपं आहे म्हणून. पण सीचं स्केल हे इतर कुठल्याही स्केल इतकंच महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्यांसारखंच आहे. त्याला कुठे स्पेशल ट्रीटमेंट नाही आहे त्या गोष्टीला. सारेगमा ही कन्सेप्ट थोडी समजायला अवघड आहे. ज्यांना जॉमेट्रीची चांगली माहिती आहे त्यांना शिफ्ट ऑफ ओरिजिन ही कन्सेप्ट प्रत्येकाला माहिती आहे. सो त्यांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर सा ही कन्सेप्ट जी आहे ह्यातला कुठलाही सूर जो आहे तुम्ही सा म्हणून वापरू शकता, कुठलाही सूर रे म्हणून वापरू शकता. तर शिफ्ट ऑफ ओरिजिन ही कन्सेप्ट जी आहे ती सा करता पण तीच आहे. सारेगम पधनी सा इज अ सेट ऑफ फ्रिक्वेन्सी डिफरन्सेस आणि तो तुम्ही कुठे पण ठेवा तिथपासून सुरू होऊ शकतो आणि तिथे कुठेही एंड होऊ शकतो. आता आपण CDFG ABC हे नावं जी आहेत ती नावं कशी आहेत आणि त्याच्या मागचं तत्त्व काय हे समजून घेऊ आपण. पहिल्यांदा आपण कन्सिडर करू सारेगम पधनीचा. सुरुवात केली याच्यापासून 1 2 3 4 5 6 आणि 7. हे 7 आपल्याकडे युनिक सूर आहेत आणि 8वा परत सा आहे. समजा मी सुरुवात 6पासून केली तर 8वा सा येतो. तसं सुरुवात समजा मी रेपासून केली तर 8वा हा रे यायला पाहिजे आणि सुरुवात मी गपासून केली तर 8वा हा ग यायला पाहिजे. त्यामुळे इकडनं काउंटिंग केलं 1 2 3 4 5 6 7 8 तर पहिला जो ग होता तो 8वा ग आलेला आहे परत. हे सगळं सांगायचं तुम्हाला कारण असं आहे की वेस्टर्न क्लासिकलमध्ये जी अक्षरं आपल्याकडे आहेत ती A B C D E F आणि G. 1 2 3 4 5 6 7
त्यामुळे ऑब्व्हियसली 8वा परत ए. म्युझिकमध्ये एच हे अक्षर नाही आपल्याकडे. ओके, सो एचला काढून टाका मनातनं. सो सुरुवात एपासनं केली की 8वा ए येणार, तसं सुरुवात बीपासनं केली की 8वा बी येणार, आणि सुरुवात सीपासनं केली तर 8वा सी येणार. आता हे सगळं सांगायचं कारण असं आहे तुम्हाला की मगाशी म्हणल्याप्रमाणे ह्या नोटचं नाव आपल्याकडे सी आहे. 2 ब्लॅक नोटच्या लेफ्टी नोट त्याचं नाव सी आहे. सो सी, डी, ई, एफ, जी, ए, बी आणि सी असं लक्षात ठेवायचं आहे. आता अजून एक गोष्ट करायची स्केल वाजवताना पहिल्यांदा, ती म्हणजे स्केल सीचं वाजवताना त्याच्याबरोबर ती अक्षरं पण म्हणायची आहेत. म्हणजे सी, डी, ई, एफ, जी, ए, बी आणि सी असं म्हणायचं आहे त्याच्याबरोबर. म्हणजे अक्षराप्रमाणे नावं लक्षात राहण्याकरता त्याचा उपयोग होईल. म्हणजे अक्षरांप्रमाणे ही नावं लक्षात ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. उलटं जेव्हा वाजवू आपण वरनं खाली येऊ तेव्हा आपण ही नावं म्हणायची गरज नाही आहे, नुसतं स्केल वाजवा. परत सी, डी, ई, एफ, जी, ए, बी, सी. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट की सीपासून लक्षात ठेवू जेव्हा आपण, तर सी, डी, ई, एफ, जी, ए, बी, सी. तर हा ए लक्षात ठेवण्याकरता रेफरन्स सीपासून घेतला तर थोडं आपल्या लहानपणापासून शिकलेल्या ज्या अक्षरं आहेत सगळी त्या कन्सेप्टला थोडासा आपल्याला इथे धक्का बसतो. त्यामुळे ह्या एचं रेफरन्स लक्षात ठेवण्याकरता आपण सीपासून मागे येऊयात. सीच्या मागचा बी आणि बीच्या मागचा ए. त्यामुळे हे एकतर डिस्टन्स कमी होतं. 3 की लक्षात ठेवण्याकरता सीपासून 2 की मागे यावं लागतं. इथपासनं 6वी आणि 7वी की लक्षात ठेवण्यापेक्षा सीपासनं रिव्हर्स आलो तर पटकन लक्षात राहील. आणि ही नावं लक्षात ठेवल्याशिवाय तुम्हाला ब्लॅक नोटची नावं सांगणं शक्य होत नाही किंवा लक्षात ठेवणं पण तुम्हाला शक्य होत नाही. म्हणून ही सगळी नावं पहिल्यांदा सांगतो आहे. आता ब्लॅक नोटची नावं पण सांगतो तुम्हाला. ब्लॅक नोटची 2 नावं आहेत एकाच नोटची. एक म्हणजे व्हाईट नोटच्या उजवीकडली ब्लॅक नोट, इमिजिएट उजवीकडची ब्लॅक नोट, किंवा व्हाईट नोटच्या इमिजिएट डावीकडची ब्लॅक नोट. ओके, सो सांगतो तुम्हाला नावं सगळी मी. सीच्या उजवीकडली ब्लॅक नोट सी शार्प, डीच्या उजवीकडली नोट डी शार्प. आता लिहायचं कसं हे, तर सी आणि त्याच्यावरती सुपरस्क्रिप्टमध्ये वरती हॅश काढायचा. म्हणजे आपल्या कम्प्युटर कीबोर्डला 3 नंबरच्या कीवरती जो असतो तो हॅश, आजकाल हॅशटॅग सगळ्यांना माहितीच म्हणा, त्यामुळे हा हॅश वापरतो आपण. सो सी शार्प लिहू किंवा डी शार्प लिहू किंवा एफ शार्प लिहू. तर हे शार्प काढला की त्याला आपण शार्प म्हणजे, आणि सगळं स्पेलिंग आहे SHARP, शार्प. दुसरी नावं जी आहेत, एकदा ही सगळी नावं परत सांगतो. सी शार्प, डी शार्प, ईच्या पुढे इमिजिएट ब्लॅक नोट नाही आहे त्यामुळे ईला टेम्पररी शार्प नाही बरं का. खरं तर असतो ॲक्च्युली, पण आत्ता आपण फक्त ब्लॅक नोटलाच कन्सिडर करूयात की त्यांचं नाव शार्प आहे. त्यामुळे हा एफ शार्प येईल, हा जीच्या इमिजिएट उजवीकडचा जी शार्प, एच्या इमिजिएट उजवीकडला ए शार्प. परत ईसारखंच इकडे बीच्या पुढे ब्लॅक नोट नसल्यामुळे बीला शार्प नाही आहे. आणि आत्ता आपण हे जे शिकलो आहे तेच कंटिन्यू पुढे आणि मागे सुद्धा, म्हणजे सी शार्प, मागच्या की सगळे जे आहेत डावीकडल्या आणि इकडल्या त्या पण सगळ्या सी शार्प, डी शार्प, एफ शार्प, जी शार्प आणि ए शार्प आहेत. आता ब्लॅक नोटचं दुसरं नाव शिकूयात, ते म्हणजे व्हाईट नोटच्या डावीकडली की डीच्या मागची डी फ्लॅट, ईच्या मागची ई फ्लॅट. परत जसं आपण मगाशी कन्सिडर केलं सोपं वाटावं म्हणून की ईला शार्प नाही टेम्पररी, तसाच एफला पण टेम्पररी फ्लॅट नाही आहे. मग एफ शार्प म्हणजेच जी फ्लॅट, जी शार्प म्हणजेच ए फ्लॅट, ए शार्प म्हणजेच बी फ्लॅट. आता ही सगळी नावं पण पाठ करून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला पुढल्या स्केल्स शिकताना डी मेजर म्हणा असेल किंवा ई मेजर आणि पुढली स्केल शिकताना तुम्हाला सोयीचं जाऊ शकेल. एकदा फक्त फ्लॅटचं तुम्हाला लिहितात कसं दाखवतो. फ्लॅट लिहितो जे आपण ते डी फ्लॅट, म्हणजे डीच्या वरती स्मॉल बी काढतो पटपट काढण्यासाठी, कन्व्हिनियन्ससाठी. खरं तर या बीचा ॲक्च्युली जे प्रिंटिंगमध्ये करतो आपण ते असं असतं ॲक्च्युली, पण हा काढायला जास्त अवघड जातो त्यामुळे घाईघाईत काढताना मी पटकन बीच काढतो तिकडे. पण प्रिंट करताना मात्र असा प्रिंट करतात. जस्ट लाईक आपण ए काढताना असा काढतो अक्षरातला, पण प्रिंट करताना आपण असा करतो, किंवा जी आपण असा काढतो, प्रिंट करताना आपण
असा जी प्रिंट करतो. तसंच हा प्रिंट करता आहे, पण तुम्ही असं लिहू शकता सुपरस्क्रिप्टमध्ये. आता ही CDFG ABC आपण नावाची पाठ केलेली आहेत, ती आपली झाली का नाही पाठ हे बघण्यासाठी एक गोष्ट करू शकतो आपण. ती म्हणजे ॲट रँडम एक की अशी दाबायची कीबोर्डवरती आणि त्याचं नाव कुठलं आहे ह्याचा आपण आठवण करायचा प्रयत्न करायचा. हा ई आहे किंवा ए आहे, शोधायचा. रँडममध्ये कुठली कीची नावं, रँडममध्ये कुठली की दाबायची, रँडममध्ये कुठली की दाबायची, ए आहे, डी अशी नावं शोधायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच ब्लॅक नोट्सची नावं सांगताना सुद्धा ॲट रँडम कुठल्याही नोटवर तुम्ही बोट ठेवू शकता आणि स्वतःला प्रश्न विचारू शकता की ही कुठली नोट आहे, ही F# आहे किंवा G फ्लॅट आहे, ही कुठली आहे. तर एच्या पुढची म्हणजे A# येईल, बीच्या मागची म्हणजे B फ्लॅट येईल. मग काय हा D# किंवा E फ्लॅट, A, D अशी तुम्ही ॲट रँडम नावं घेऊ शकता आणि कीज लक्षात ठेवण्याकरता तुम्ही याचा उपयोग करू शकता. काही लोकांनी आपल्या कीबोर्डवर CDEFG अक्षरं मार्कर पेननी लिहिलेली असतात. काही लोकांनी सारेगम लिहिलेलं असतं. काही लोकांनी CDEFG ते स्टिकर मिळतात बाजारात, ते चिकटवलेले असतात. तर ही पद्धत खूप चुकीची आहे आणि तर तुम्ही प्लीज ही पद्धत फॉलो करू नका. ती अक्षरं काढून टाका, स्टिकर काढून टाका. जर मार्कर वापरला असेल तर आयसोप्रोपिल अल्कोहोल मिळतं, त्याच्याने तुम्ही ते कागदावर नाही, रुमालावर घेऊन किंवा कापसावर घेऊन तुम्ही ते अक्षरं जी आहेत ते रिमूव्ह करू शकता. तुमच्या बहिणीची किंवा बायकोची, आईची नेल पॉलिश रिमूव्हर म्हणजेच आयसोप्रोपिल अल्कोहोल असतं. तर फक्त परमिशन घ्या, नाहीतर त्याचा आरडाओरडा खायला लागेल तुम्हाला. तर ही अक्षर का नाही वापरायची, तर तुम्ही दुसऱ्याकडे कुठे गेलात तर ही अक्षरं कीबोर्डवर रेफर का नाही करायची. तर तुम्ही कोणाकडे दुसऱ्याकडे गेलात आणि तिथे कळलं की तुम्ही कीबोर्ड वाजवताय, शिकताय, तर अरे बाबा एखादं गाणं वाजवून दाखव असा कोणी आग्रह केला आणि त्यांच्या कीबोर्डला ते अक्षर नसतील तर तुम्ही काय सांगणार, ओ तुमच्या कीबोर्डला लिहिलेलं नाही तर मला वाजवता येणार नाही. तर हे कारण सांगणं खूप अशी चुकीची गोष्ट आहे. तुम्ही तिथे गेल्यावरती ऑफर झाली की गाणं वाजवा, तर कॉन्फिडेंटली बसून कुठल्याही कीबोर्ड किंवा पियानोवर तुम्हाला वाजवता आलं पाहिजे. त्यामुळे अक्षरांवरची त्या स्वरांच्या लेटर्सवरची डिपेंडन्सी तुम्ही काढून टाका आणि इथे लक्षात ठेवून ती अक्षरं आणि वाजवायचा प्रयत्न करा. प्रत्येक स्केल जी तुम्ही आत्ता बघितली, सीचं स्केल बघितलं, डीचं स्केल बघितलं, EFGABC ही सगळी स्केल तुम्हाला वाटते का दिसण्याकरता खूप वेगळी आहेत, पण खरं तर त्यांच्यामधली अंतरं जी आहेत ती एक्झॅक्टली सेम आहेत. काही फरक नाही त्याच्यामध्ये. वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लॅक नोट्स त्याच्यामध्ये आल्यामुळे तुम्हाला वेगळं वाटतं आहे बघायला. पण आपण एक गंमत करून बघूयात. मी सीच्या स्केलप्रमाणे इकडे लाईन्स आता ड्रॉ करतो या पाटीवरती. सो सीच्या पुढे लाईन काढली इथे, ह्याचा अर्थ मेजर स्केलमधले जी कीज आहेत त्या सगळ्यांच्या समोर मी लाईन काढल्या आहेत. त्यामुळे हा ग्राफिकल तुम्ही डिस्टन्स वाईज म्हणलात तर हा सेम डायग्राम आहे. आता आपण एक काम करूयात, हा सीच्या ऐवजी हा जो नोट आहे तो बरोबर आपण डीच्या समोर मूव्ह करूयात. म्हणजे डीचं स्केल दिसतंय का, आता दिसायला पाहिजे. हे बघा, हा डी, मग हा ई, F#, G, A, B, C# आणि डी. सो तुम्ही असा डायग्राम काढून घेतलात तर तुम्हाला कळेल. तुम्हाला ह्याची गरज नाही आहे हा काढून घ्यायची लक्षात ठेवण्याकरता, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की एव्हरी स्केल, मेजर स्केल इज सेम. आपण अजून एक प्रयत्न करून बघूयात. आपण इथे समजा एच्या पाशी इथे ठेवू, समजा इथे, तर A, B, C#, D, E, F#, G# आणि A. सो कुठे पण तुम्ही हा डायग्राम ठेवलात त्याच्याबरोबरचं, तर जसं शिकलो आहे आपण, तुम्हाला डिस्टन्स पण दिसतंय बघा. इथे फुल नोट, फुल नोट आणि हाफ नोट, फुल नोट, फुल नोट, हाफ नोट. आणि ह्या दोन ग्रुपमधलं अंतर जे आहे ते परत फुल नोट आहेच आहे. सो अगेन इट इज प्रूव्हिंग. मग अशी सांगितलं आपण की 7 किंवा C to D डिस्टन्स जे होतं ते फुल नोट, हाफ नोट किंवा 2 टोन आणि सेमीटोन, परत टोन आणि सेमीटोन आणि त्याच्यातलं अंतर आहे अजून परत फुल टोन.